फ्युजन फूड बाय ज्योतीमध्ये आपलं स्वागत आहे। मी आज तुम्हाला साधी, सोपी आणि पटकन होणारी रेसिपी सांगणार आहे। आलूचे उपवासाचे कटलेट। हे खूप टेस्टी होतात, क्रिस्पी होतात आणि खायला पण खूप छान लागतात आणि पटकन होतात हे आपले वडे। चला तर मग आपण याचे साहित्याने कृती पाहूया। उपवासाचे कटलेटला लागणारे साहित्य: मका पोह्याचा मिक्सर करून घेतलेला आहे, हे आलू उकडून स्मॅश करून घेतलेला आहे, सेंदलण, हिरवा ठेचा, तीळ आणि हे भगरीचं पीठ। चला आता मी तुम्हाला याची कृती दाखवते। हे स्मॅश केलेले आलू यामध्ये टाकायचे, सेंदलण, ठेचा, झणझणीत केलं तरच टेस्टी लागेल। हे बाइंडिंग मध्ये म्हणजे आपलं हे पॅटीस नीट बसण्यासाठी, आलू टिक्की नीट बसण्यासाठी थोडंसं भगरीचं पीठ टाकले मी आणि मध्ये थोडंसं तीळ। हे सगळं आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित। हे आपलं आलू टिक्कीचं सारण तयार झालेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित मी। आता आपण टिक्की बनवायची। हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हे नायलॉनचे पोहे आपण मिक्सर करून घेतलेलं आहे। जास्ती जाड पण नाही करायची। हे यामध्ये असं खालीवर कोटिंग करायचं, याला व्यवस्थित कोटिंग करून आपण डीप फ्राय करून घ्यायचं। हे आपण असं शालो फ्राय करून घ्यायचं। वरी नायलॉनचे पोह्याचे ते क्रम्स लावल्यामुळे कुरकुरीत होतात आणि मध्ये बाइंडिंगसाठी म्हणून आपण आलूमध्ये भगरीचं पीठ टाकलेलं आहे, पण हे खायला खूप टेस्टी आणि खूप चविष्ट लागतात। तेल पण मध्ये ओढत नाही। हे आपलं दोन्ही साईडने शालो फ्राय झालेलं आहे। हे खूप क्रिस्पी होतं वरी नायलॉनचे पोह्याचं आपण क्रम्स लावल्यामुळं। हे उपवासाचे कटलेट तयार झालेले आहेत, सर्विंग डिशमध्ये काढलेले आहेत। खायला खूप टेस्टी लागतात, क्रिस्पी पण लागतात। याच्याने हे तेल पण ओढत नाही आणि पोट पण खूप भरतं याच्याने। आणि हे आपण उपवासाची चटणी आपण शेंगदाणा आणि ठेचा घालून बनवलेली आहे, याच्यासोबत आपण सर्व करू शकतो। हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।